डिझेल भरण्यासाठी जात असलेल्या सरकारी रुग्णवाहिकेत ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट होऊन रुग्णवाहिकेच्या चिंधड्या चिंधड्या उडल्या आहेत. मात्र सुदैवाने या घटनेत डॉक्टर आणि चालक बालाबाल बचावले आहेत. ही घटना गुरुवारी सायंकाळी 4:30 सुमारास वाळूज जवळ घडली आहे. गोंडळा प्राथमिक आरोग्य केंद्राची ही रुग्णवाहिका होती. रुग्णवाहिका डिझेल भरण्यासाठी गंगापूरकडून औरंगाबादकडे येत होती. ही रुग्णवाहिका वाळूज जवळ येताच तिने पेट घेतला आणि रुग्णवाहिका पेटल्याचं समजताच पायलट सचिन कराळे यांनी ती बाजूला घेतली. त्यानंतर पायलट आणि डॉक्टर प्रशांत पंढुरे हे खाली उतरले. आग भडकत गेल्याने रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की रुग्णवाहिकेच्या चिंधड्या उडाल्या आहेत. रुग्णवाहिकेचा स्फोट झाल्याने वाळूज अग्निशमक दल, बजाज आणि गरवारे अशा 3 बंबांनी आग विझवण्यासाठी अटोकाट प्रयत्न केले. मात्र हा स्फोट इतका भीषण होता की रुग्णवाहिकेचा फक्त सांगाडाच शिल्लक राहिला आहे. नमस्कार, मी डॉक्टर किशोर देव, ऑपरेशन हेड 108 ॲम्ब्युलन्स सर्व्हिस. आज भेंडाळा बेस लोकेशनची गाडी आहे आमच्याकडे 108 ची. या गाडीचा बर्न केस झाली ॲक्च्युली. ॲम्ब्युलन्स ही डिझेल भरायला चालली होती. त्यांना गंगापूरहून कॉल आलेला होता पेशंट घेण्यासाठी, जाण्यासाठी त्यांना आधी डिझेल भरायला चालले होते. तेवढ्या त्यांना ड्रायव्हरला काहीतरी इंजिनमधून वास आल्याचा त्यांना समजलं, थोडंसं वास आल्यासारखं वाटलं म्हणून ते खाली उतरून बघितलं. खाली उतरून बघितलं तर लगेच कट ऑफ जो असतो इंजिनचा, तो कट ऑफ बंद करायला गेले तेवढ्या वेळात इंजिनमधून आग दिसली त्यांना. म्हणून डॉक्टर आणि ड्रायव्हर दोघंही बाहेर पडले आणि त्यांनी लगेच 100 कॉल केला, म्हणजे आपल्या 101 नंबरला फायर ब्रिगेडसाठी कॉल केला. नंतर मग मीनवाईल ॲम्ब्युलन्स फायर ब्रिगेडच्या लोकांनी येईपर्यंत बऱ्यापैकी आग पेटलेली होती गाडीत. ड्रायव्हर डॉक्टर दोघं पण बाजूला उतरून गेले होते, त्यामुळे ॲटलिस्ट लकीली कॅज्युअलिटी कोणाची झालेली नाही आहे. फक्त ॲम्ब्युलन्स मात्र जळून खाक गेली आणि ॲम्ब्युलन्समध्ये ऑक्सिजन सिलेंडर पूर्ण भरलेले असतात. दोन्ही सिलेंडर भरलेले होते, त्यातला एक सिलेंडरचा ब्लास्ट झाला आणि पूर्ण तो ॲम्ब्युलन्स बस झाली, ब्लास्ट झाला. संदीप लोखंडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, वाळूज, औरंगाबाद.